पकोड़ा कटलेट रोल्स तर आपण असे पदार्थ नेहमीच बनवतो, पण आज मी बनवणार आहे सोयाबीन पासून अगदी 100% व्हेजिटेरियन टेस्टी क्रिस्पी आणि क्रंची सोयाबीनचा नाश्ता। अतिशय टेस्टी आहे, हेल्दी आहे, वरण मस्त असं कुरकुरीत आहे आणि आतनं अगदी नरम आणि मुलायम आहे आणि विशेष म्हणजे मुलांच्या खूप आवडीचं आहे। बनवायला अगदी सोपं आहे आणि खूप हेल्दी आहे। तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर मी इथे घेतले 2 कप सोयाबीन वडी, बाजारात सहज मिळते, 2 कप सोयाबीन वडी घ्यायची। आणि आता ही वडी आपल्याला उकळायची नाही, बॉईल करायची नाही, यात आपण घालायचं गरम पाणी। आणि याच कपाने मी सोयाबीन वडी घेतलेली आहे, तर यात आपण घालायचं गरम पाणी आणि पाणी भरपूर घालायचं। आणि ही वडी पाण्यात आपण 10 ते 12 मिनिटे भिजत ठेवायची। आणि 10 ते 12 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता वडी आपली मस्त अशी भिजलेली आहे, भिजून छान मस्त अशी डबल फुगलेली आहे आणि लगेच होतं 10-12 मिनिटात, फारसा वेळ लागत नाही। आता या वडीतलं आपण सर्व पाणी काढून घ्यायचं, पूर्ण हाताने मस्त असं दाबून यातलं पूर्ण पाणी काढायचं, अगदी ड्राय करायची ही। आणि ही वडी मिक्सरमध्ये आपल्याला मस्त अशी बारीक करून घ्यायची आहे। एक लक्षात ठेवायचं की पाणी अजिबात राहायला नको, आपल्याला पूर्ण असं ड्राय हवं आहे। तर सर्व पाणी काढून घ्यायचं आणि ही मिक्सरमध्ये मस्त अशी फिरवून घ्यायची। तर इथे वडी मी मिक्सरमध्ये मस्त अशी फिरवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी बारीक केलेली आहे आणि विशेष म्हणजे पूर्ण ड्राय आहे। आणि आपल्याला असंच ड्राय करायचं आहे, पाणी ठेवायचं नाही। आणि आता आपण यात घालायचे बाकीचे मसाले। तर मी घेतले 2-3 हिरवी मिरची बारीक कापलेली आणि त्यात आपण 1 टेबलस्पून घ्यायचा अद्रक बारीक किसलेला। आणि लसूण घालायचं, 2 चमच्याभर लसूण घालायचं, लसूण सुद्धा छान असं किसून घ्यायचं। लाल मिर्च पावडर घालायची, जर तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर लाल मिर्चचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता। 1 चमचा जिरे पावडर घ्यायची आणि 1 चमचा घ्यायचा गरम मसाला। शिवाय त्यात घालायचं चिली फ्लेक्स, याने सुद्धा खूप मस्त अशी चव येते। नंतर त्यात घालायचं आपण मीठ, मीठ अगदी तुम्ही गरजेनुसार तुमच्या चवीनुसार घालू शकता। नंतर मी यात ऍड केले आहेत बटाटे, तर इथे 2 मोठे बटाटे घेतलेले आहेत। बटाटे उकळून त्याची साल काढून त्याला छान असे किसून घेतलेले आहेत। त्यानंतर आपण यात ऍड करायचं कॉर्नस्टार्च, तर मी इथे 3 चमचे कॉर्नस्टार्च घेतलेलं आहे। बटाटे न घालता सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि खूप छान होतं, पण आपण अगदी मार्केट स्टाईल बनवणार आहोत त्यामुळे मी यात बटाटे घातले 2। कोथिंबीर घालायची आणि हे मस्त आपण हाताने मिक्स करून घ्यायचं छान, म्हणजे मसाले बटाटे आणि सोया व्यवस्थित छान असे मिक्स होतील। तर इथे मस्त मी हे मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आणि अद्रक आणि लसूण हे किसूनच घालायचं, याचा पेस्ट घालायचं नाही। आता हे तुम्ही कुठल्याही आकाराचे बनवू शकता, जे तुम्हाला आवडेल त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता। आणि या आकाराचे सहसा मार्केटला मिळतात आणि खूप मस्त दिसतात। किंवा मग तुम्ही सोयाबीनचे तुम्ही असे रोल सुद्धा बनवू शकता, तेही सुद्धा खूप छान दिसतात। किंवा मग तुम्ही त्याला टिक्कीचा आकार सुद्धा देऊ शकता, किंवा मग त्याचे असे तुम्ही छोटे छोटे बॉल सुद्धा बनवू शकता। जो आकार तुम्हाला आवडत असेल तो तुम्ही करू शकता। तर हाताने हलकस प्रेस करून घ्यायचं आणि अंगठ्याच्या साह्याने त्याला थोडस लांब करायचं। आपण याला नगेट्सचा आकार देऊया, कारण हे आहेत सोयाबीन नगेट्स। तुम्ही याला सोयाबीन नगेट्स म्हणू शकता किंवा मग चिकन नगेट्स सुद्धा म्हणू शकता। तर हातात थोडस असं मिश्रण घ्यायचं, हलकसं दाबायचं, खूप दाबायचं नाही, हलकसं दाबून त्याला अंगठ्याच्या साह्याने थोडस लांब करायचं आणि हा शेप खूप छान दिसतो। आणि असेच आपण बाकीचे सर्व करून घ्यायचे। आणि 2 कप सोयाबीन मध्ये मस्त असे 2 प्लेट भर आपले सोया नगेट्स तयार आहेत।
आणि भरपूर झालेत, पूर्ण परिवाराकरता तयार होतो दोन वाटी सोयाबीन मध्ये। तर एक बाउल मध्ये आता आपण घ्यायचं 3 चमचे कॉर्नस्टार्च आणि 3 चमचे आपण घ्यायचा मैदा। जर तुमच्याकडे कॉर्नस्टार्च नसेल तर तुम्ही फक्त मैदा वापरला तरीही चालेल, किंवा मग तांदळाचं पीठ तर असतंच घरी, ते सुद्धा घेतलं तरीही चालेल। आणि त्यात आपण घालायचं थोडंसं मीठ। मीठ घालून एकदा हे आपण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायचं पाणी। पाणी घालून आपण हे मिक्स करायचं आणि याचा एक मस्त असा पातळ आपण घोल बनवूया। खूप पातळ करायचं नाही किंवा खूप जाळी करायचं नाही। आणि बिलकुल हॉटेल स्टाईल क्रिस्पी आणि क्रंची लुक देण्याकरता आपण इथे घ्यायचे कॉर्नफ्लेक्स, जे आपण दुधात घालून खातो ते कॉर्नफ्लेक्स घ्यायचे। आणि हे एखाद्या वाटीने मस्त असे बारीक करून घ्यायचे। जर असे करायला नसेल जमत तर सरळ मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे, पण खूप बारीक करायचे नाही, थोडं जाडसरच ठेवायचे। तर मी ते मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे। आणि आता आपण घ्यायचं सोया नगेट्स, ते घालायचं मैद्याच्या गोलमध्ये, थोडस डीप करायचं त्याला आणि नंतर आपण त्यावर लावायचे कॉर्नफ्लेक्सचा चुरा, जो आपण कॉर्नफ्लेक्सचा चुरा बनवला तो घालाय, तो लावायचा। सगळीकडून व्यवस्थित छान असं कोट करून घ्यायचं। तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते, बिलकुल मार्केट स्टाईल झालेले आहेत। आणि असंच आपण दुसरा पण बनवून घेऊया। आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सर्व बनवून घेऊया। आणि तुम्ही असे हे बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, 1-15 दिवस खराब होत नाही। मस्त असे एअरटाईट डब्यात ठेवायचे, जेव्हा गरज वाटली तेव्हा काढायचे, त्याला मस्त असे तळून घ्यायचे आणि खायचे। खूप छान लागतं आणि खराब होत नाही 15 दिवस। तर आता आपण हे फ्राय करून घेऊया। तर मी तेल गरम केलंय, तेल छान असं गरम करायचं आणि गॅस मिडियम ठेवायची आणि मस्त असे तेलात आपण हे सोयाबीन नगेट्स सोडायचे। एका वेळेला जेवढे येतील कळेल तेवढे टाकायचे आणि हे लगेच हलवायचे नाही, थोड्या वेळ त्याला असंच ठेवायचं, त्याला थोडं सेट होऊ द्यायचं एक काही सेकंदाकरता। आणि नंतर आपण त्याला थोडस आपण हलवून घेऊया। आणि आता आपण याला पलटून घ्यायचे आणि पलटवल्यानंतर दोन्ही साईडनी मस्त असा कलर येतपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे। गॅस मिडियम ठेवायची, गॅस अगदी वाळून ठेवायची नाही, गॅस अगदी मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर हे मस्त असे दोन्ही साईडनी खूप छान असा कलर येतपर्यंत आपण हे फ्राय करून घ्यायचे। तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी मस्त असा कलर आलेला आहे आणि दिसायला बघा किती सुंदर दिसतात आणि तेलातच मस्त असे छान असे क्रिस्पी होतात, दिसतंय ना सुंदर, खूप छान झालेत। आणि आता हे आपण काढून घेऊया। आणि 2 वाटी सोयाबीन मध्ये मस्त असा भरपूर नाश्ता बनतो। आणि अशाच प्रकारे आपण दुसरे सुद्धा फ्राय करून घेऊया। गॅस मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर मस्त असे तेलात आपण सोडून घ्यायचे आणि दोन्ही साईडने छान असा कलर येतपर्यंत आपण हे तळून घ्यायचे। आणि दोन्ही साईडनी छान असा कलर आला की आपण त्यात काढून घ्यायचे। तर इथे मस्त असा टेस्टी आणि क्रिस्पी हॉटेल स्टाईल टेस्टी द रायशिवाय हेल्दी खूप आहे, मस्त आपला सोयाबीनचा नाश्ता तयार आहे, सोयाबीन नगेट्स आपले तयार आहेत। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीस तर यूट्यूबवर किरण रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। धन्यवाद।